सबस्क्राइब करा शेमारू मराठी चॅनलला आणि नवीन अपडेट्ससाठी बेल आयकनवर क्लिक करा. काय पाहिजे आपल्याला? तुमच्या लाडक्या धीराचा आधी होऊ दे, मग आम्ही. वहिनी झालंय की नाही? आले 11 वाजता शाळा पण घाईस भारी. तुम्हाला काय होतंय? आमची लाडकी जवळ नाही, अर्धा तास लागतो जायला. माहितीये आम्हाला, रोज परत जावं लागतं. हो बटन ही लाग. शिजला नाही अजून. का नाही शिजला? माल नको शिवण, मी असं जातो. थोड थांबा, आता शिजे. मी नाही जा, आम्हाला शाळेला उशीर होतो. भाऊजी, अहो भाऊजी, भाऊजी असं काय करता बर? उपाशी पोटी जाऊ नये, आता भात होईल. मी नाही जा, आम्हाला शाळेला उशीर होतो. भाऊजी, भाऊजी, गेला ना तो? त्याला जायचं असतं तर जरा लवकर भात टाकावा. बघा ना, माझ्या मेलीचं लवकर आठवतच नाही. मधल्या सुट्टी दबा घेऊन जाईन मी. चौथीत पहिला नंबर मिळव म्हणजे घेईन. चौथीत पहिला नंबर मिळवला मग म्हणतो
रामभाऊ तेवढं सायकलचं कर्ज राहिलं बर का? तसेच आहे, तुम्ही जेवा. जेवताना बोलले की ठसका लागतो. पण तू सांग की आज बघाले त्यांचा. सांगेन बर, सांगेन. गुरुजी काय रे, तुम्ही कसला विचार करताय मी सांगू? कसला रे? आज मिळणाऱ्या पगाराचा आणि महिन्याच्या खर्चाचा मेळ कसा घालायचा? कशावरून रे? माझे वडील पण 1 तारखेला असाच विचार करतात. पगार आणि हा खर्च, याचा तुम्हाला तरी काही ताळा जमवता येतो का पहा. पाणी 60 रुपये, घरभाडे 25, दूधवाला 15, पातळे 30 रुपये, चपला 5 रुपये, किरकोळ 10, सायकल प्रश्नचिन्ह. मला वाटत सायकलीच हे प्रश्नचिन्ह काढून टाकाव. भाऊजीने एक सायकल घेऊन द्यावी, शाळा फार लांब आहे त्यांची. जाण्या येण्यात 1-1 तास. पण पगाराचा आणि खर्चाचा मेळच जमत नाही. पात्र या महिन्यात नाही घेतली तरी चालतील. मग माझ्या वाहनही जातील अजून 2 महिने. मला वाटत दूधवाला आणि घर भाडं यांचे एकदम 2 महिन्यांनी पैसे दिले तर. नको बाई, ते लोक रोज दाराशी तोंड वाजवत असतील. मी खरखरचा काटकसर करी. मग काय प्रश्नच मिटला? म्हणजे वा, 2 पातळ 30 रुपये, चपला 5 रुपये, म्हणजे झाले 35 आणि हे 25, म्हणजे राहुलचं सायकलचं कर्ज आपण फेडू शकतो. मग आणास त्यांना सायकल, फार दिवस भोगतात. हो, पण एवढ्यानच काही त्यांचं कर्ज संपणार नाही. एकदा त्याला इंजिनियर झालेला पाहिला की मी मोकळा झालो. खरंच भाऊजींना नोकरी लागल्यावर सगळ्याच कर्ज फेडतील. फेडेल फेडेल, फार समजूतदार आहे पोरगा तो आणि हुशारी आहे. माझी खात्री आहे तो नाव काढील. मग आणणार ना सायकल? हो, उद्या सकाळी पहिलं काम ते रामभाऊना सायकल आणणे. नमस्कार आपले मास्टर. नमस्ते. काय पाहिजे आपल्याला? नाही, सायकल पाहिजे होती मला. या ना. पहा, कोणत्या मिठी पाहिजे? फिलिप्स आहे, अंबर आहे, राबिदूड आहे, हिंद आहे, कोणत्या मिठी पाहिजे? त्याचं किमतीचं प्रमाण काय असेल? किमती साधारणपणे 125 ते 300 पर्यंत जाईल. 125? नाही, 300 सुद्धा आहे. कोणत्या व्यक्ती पाहिजे? नाही, मला 12 वर्ष वयाच्या मुलाकरता लहान सायकल पाहिजे होती. काय मागतो का? काही नाही, आमटी पाहिजे म्हणतात. आमटी अशी काय मागतो? काय पाहिजे? सायकलीचं काय झालं म्हणतात? असं होय रामभाऊ, तुमचं सायकलीचं कर्ज 2 महिने लांबणीवर पडलं बरं का? 2 महिने चालेल ना? चालेल. नमस्ते. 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 ठीक आहे, अगदी उत्तम आहे.
मुलांच्या तब्येती ठीक आहेत? मुलांच्या बरे आहेत. आणि तुमच्या रामची कशी काय? बरे तुम्ही बरे. परवा तुम्ही एक लहान मुलाच्या सायकल बद्दल बोलत होता ना? हो. या आता ते का गिराईकडून परत आले. असं? हो. म्हणजे वापरलेली 5-6 महिनेच आहे पण चांगली ठणठणीत आहे. असं? हो. बरं पण मला याची किंमत काय द्यावी लागेल? या दादा 70 रुपये. काय द्यावी? 70? हा नाही. मी 60 रुपये दे. 60 रुपयात कसं काय जमायचं? मला 60 रुपये पर्यंत सायकल हवी होती. आओ या ठेवा बो 60 रुपये. अरे फडका मार किनी दे यांना सायकल बाहेर काढून दे. माझ्याकरता नवीन आणली. येस सर. छान आहे की नाही? हो. पहिले महिने जरा शीत लागणार. लवकर मला चालू दे. लवकर दे. नीट. सांगू मी किती किती मम संसारी मी.
शरद गोखले उपस्थित गुरुजी, शांताराम चौधरी उपस्थित गुरुजी, कसले उपस्थित गुरुजी, सुधाकर गुंड उपस्थित। काय रे गजानन, तुझा मित्र कुठं बाहेर गावी गेलाय का? नाही गुरुजी, त्याला ऍक्सिडेंट झाला। हा कशाचा रे? आता बरा आहे ना? नाही गुरुजी, तो वारला। वारला? होय गुरुजी, त्या खाली तो सापडला। कुणी विकली ती सायकल? माझे खडकेचे श्री भाऊसाहेब साळोखे। साळोखे? हो, शंकर भाऊसाहेब साळोखे। नाही, तो त्याचा मुलगा, त्याला मोठ्या प्रेमाने घेतली होती त्याने, पण त्याला ती लाभली नाही। लाभली नाही? हो, त्याला ऍक्सिडेंट झाला ट्रक। मग तुम्ही मला हे आधी सांगायला पाहिजे होतं का? मी घेतली नसती ती अशुभ सायकल। अशुभ? हो। तू गप्प का भाऊ? काय झालं ते मला सांग ना। राम कुठे? कुठे आहे राम? बोल, बोलत का नाहीस? भाऊजींची सायकल हरवली। हरवली? सायकल हरवली? छान झालं। राम कुठे? घाबरून ते घरीच यायला तयार नाहीत। तो कुठे आहे तो? शाळेत। शाळेत? राम! दादा! राम! रडू नको राम, राम रडू नको। हरवली? अरे हरवली तर हरवली, अशा चप्पल सायकली आणू आपण। तू सुखरूप असलास म्हणजे झालं। राम, राम। भाऊजी, वहिनी। भाऊजी, ¶¶
वहिनी ए वहिनी आले आले अगं माझी पॅन्ट कुठे आहे काही काही सापडत नाही तर धोब्यानी बटन तोडली होती ती लावत अगं पण माझी शर्टची बटन कुठे आहेत पट्टा कुठे आहे रुमाल कुठे आहे एवढे मोठे झाला भाऊजी पण अजून सगळं हातात आणून द्यावं लागतं घरात एखादा गडी ठेव म्हणतो तुझ्या हाताखाली ते तुला पटत नाही गडी कशाला आता हक्काचं माणूस येईल ना लवकर घर नाही चुकला आपलं नाही बरोबर आहे का रामचंद्र श्रीधर आपके आहेत असं लिहिले हो ना अहो कोण आहेत का घरात कोण आहे मी आप्पासाहेब परांजपे सांगलीहून आलो नमस्ते आपण मुलीचा फोटो पाहायला मागितला होता ना ओ हो हो तो घेऊन आलोय मी या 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 साहेब नाही या आमच्या सौ यांना आम्ही नेहमी साहेब म्हणतो या ना साहेब हा या आमच्या साहेबांच्या मनात पुन्हा पाहिजे होत असं हो तू शनमारवाडा पर्वती चतरसिंगी आणखी पुण्यात पाहण्यासारखी पुष्कळ ठिकाण आहे काय काय संभाजी पार्क पेशवे पार्क हो हो बरीच सुधारणा झाली त्याच्यात ते वाघ सिंह आहेत असं ऐकलं लाडके कोरे नाही सिंह नाही वाघ सिंह आहेत नाही अहो सिंह नाही का ओबीसी लग्न ठाप मागे काय लोक तरी आणि आघाडी आहे लहान मुलांची हो लहान मुलांच्या करता अहो हे सांगलीचे आप्पासाहेब परांजपे पण तू काहीच बोलत नाहीस काय बोलायच काहीतरी मला ती काही सुचत नाही तुला नऊवारी साडी छान दिसते
चकमक झडली तो नयनांची चकमक झडली ठिणकी अवचित मनात पडली ठिणकी अवचित मनात पडली डोळ्या मथली नीच चौडली डोळ्या मथली नीच चौडली नकळत काही दिले घेतले त्या एका निमिषात सुखाची अंगा बरोबर सा सुखाची अंगा बरोबर सा आज मलली प्रीती पौर्णिमा किती वर्ष झाले ग आपल्या लग्नाला पंधरा वर्ष संपूर सोळा वर्ष का त्याची का आठवण झाली आज लग्न झाल्यावर कितीतरी दिवस तू बोलतच नव्हतीस माझ्याशी आठवत नसतो हो आणि नाही ते सुद्धा क्वचित एरवी होकारी माने ना आणि नकारी माने भीतीच वाटायची समोर उभी राहील कि छाती धडधडायची का मी काय रागीट उग्र पुरुष नव्हतो भीती वाटते भीती वाटायची आणि बोलावसे वाटायच पण तोंडातून शब्द सुटायचा गंमत होती नाही का गंमत तर होतीच चांगली बायको मिळाली नाही भाऊजी ना छान जोडा शोभतो भाग्यवान आहे पोरगा राजयोग आहे त्याचा त्याचं सगळं चांगलंच होईल शेवटपर्यंत अगं मला एक छान कल्पना सुचली कसली साहेब लोकात लग्न झालं की ते जोडपं हानिमूनला जात पण लग्न भाऊजींचं झालंय काय तरी
ते जोडप हनीमूनला जात ते एकांत मिळावं म्हणून रात्री बराच वेळ त्यांच्या खोली दिवा दिसत होता आणि तुझ्या बरं लक्षात आलं मी जागी होते बराच वेळ हक मारा ना भाऊजीना चहा गार होतोय अग पण ते उठले असतील का तर थांबा हे झोपू देत त्यांना अहो पण भाऊजीना कामाला जायला वेळ होईल आणि मग माझ्यावर राग मग उठव ना तू मी नाही बाई तुम्हीच उठवा मग मीच हात मारू म्हणतेस हो राम ए राम अरे चहा झालाय रे अहो पण जर मोठ्याने तर हाक मारा ऐकू तर गेले पाहिजे त्यांना अरे होय की अरे राम अरे चहा झाला रे अग आले ग पोर चहा दे तर अरे राम तुम्ही दोघं घरात राहाल का रे आम्ही जरा उडताऱ्याला आत्याकडे जाऊन यावं म्हणतो बायको आली आता काही हरकत नाही एकटं राहायला काय हो भाऊजी माझी काय हरकत नाही पण हिचीच काय हरकत असेल तर माझी काय हरकत असणार जाओ तुम्ही जाऊ बे मी सांभाळेन घर दूध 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 वहिनी साहेब आओ वहिनी साहेब वहिनी साहेब हा गौरी बा दुधाचं रोजचं भांड हेच ना हेच हे आज वहिनी साहेब दिसत नाही त्या गावाला गेले तरीच वाटलं ते एका हाकेत वहिनी साहेब दार उघडतात रोजचे ठरलेले आमचं गौरी बा तुम्ही दरवाजा फार जोराने वाजवत होता हो साहेब जोरात दरवाजा वाजवल्याशिवाय कोणी उघडीत नाही सकाळची वेळ झोप लागते उठत नाही कोणी लवकर पांडुरंग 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 ए चल अटक आलच देऊ नको चाटक आज वहिनी घरात नाही माहितीये ना मग काय सगळी कामं राहणार आहे तसं नाही पण त्या नसल्या तरी तुम्हाला चहा मिळेल बरं असं बघू आता बघू ए आणि बंबाचं काय करायचं मला ऑफिसला जायचं माहितीये ना अहो आधी स्टो तरी पेटवते आधी बर चालेल आधी स्टो स्टो कुठे ते मला विचार शोध ना तू बघ बघ चुली जवळ असेल चुली जवळ असेल तेल बघ ऐकणार आहे ना काकडा आणि स्पिरिटची बाटली काकडा आणि स्पिरिटची बाटली हो ना ते पण लागत नाही का हो शोधा जरा बघू लवकर आता काय करणार शोधतो स्पिरिटची बाटली मिळाली का हा मिळाली स्पिरिटची बाटली घे हे का स्पिरिट दिसत नाही हो हे तर थोडं तेल आहे छोटी बाटली असेल बघा छोटी बाटली असेल मिळाली हो काकडा पण घेऊन या काकडा तिथेच असेल कुठे जाऊ बी कुठेच होता आता काय शोधल्याशिवाय मिळणार का घे काकडा स्वीटची बाटली सगळ्या गोष्टी अगदी शोधायला लागतात आता करणार काय पण शोधल्याशिवाय मिळेल काय आपण काय काळेची पेटी काळे आणतो ती राहिली आणतो लवकर आण हा काळ्याची पेटी मिळाली ना मिळाली ती तुकडे ठेवतोय काय माझी घाई होते सगळी
चालायचंच. आता काय राहिलं? काय चहाचं पातेल. हा आम्ही आणतो, तुम्ही बघा इकडं आणता. हा मग काय करणार, तू स्टॉप भेटो. ते नव्हे, ते नव्हे. असं काय करता, दोन कानाचा ते कोपराल नाही का? हा हा ते घेऊन या. आणि गाणं असेल तिकडे. गाणं आता कुठे सुरू? बघा ना जरा तिकडेच कुठेतरी, माझा स्टोर जाईल नाही तर. हा गाणं झाकली आहे ना? आहे. दांडा लोक पाणी आम्ही आणतो. नको. हा जरा स्टोव बघा. चालेल बर. आणि बंबाचं काय करायचं? तुम्ही पेटवता का? मी तोपर्यंत चहा करते. चालेल हो यश, पण चहा एकदम फर्स्ट क्लास. अगं काढायची बे. ठीक आहे अहो, पण तुम्हाला बंब पेटवता येतो ना? म्हणजे काय एकदम? तसं काय करू नका, जरा सांभाळून. मला चहा साखरेचे डबे सापडत नाही. सगळीकडे सगळीकडे शोधले. ते खालचे डबे ते पाहिले. ते बर, हे बारके डबे. कुठले बारके? मग हा हे पाहिजे राहिले त्याची राहिले. अरे हे बारके डबे पाहिलेच नाही. सापडले चहा साखरेचे डबे. वा, अगदी आपल्या प्रेमासारखं उतू गेलेलं दिसतंय. काहीतरी मिस्टर बंब काय पेटवलाय फर्स्ट क्लास. आम्ही चहा पण कसा केलाय फर्स्ट क्लास. असं बघू ना आता. बघा ना आधी चहा प्या मग सांगा. सांगतो. काय गे? हा अगं मधुमेह झालेल्या माणसाचा चहा दिसतो. म्हणजे? म्हणजे काय साखर. अय्या दुपारी तुम्ही घरीच या जेवायला. असं म्हणतेस? काय हरकत, बरोबर एक वाजता येतो. सकाळ 7 तयार करून ठेव. चला आता मॅडम. पीठ लागलं असतं. चालायच चालायच आता फटाफट आता. शोभा बघू लोक, जून मला ऑफिस मध्ये यायचं. स्वयंपाक झालेला नाहीये. स्वयंपाक झालेला नाही का? घरामध्ये एक वस्तू नीट सापडत नाहीये. 10 वेळा शेगडी पेटवली तरी पेटत नाही. आंघोळीला गेले पाणी बंद. स्वयंपाकाची भांडी सुद्धा सापडत नाहीये. काय शोभा, अगं 10x12 स्वयंपाक ते काय, आणि तिथे तुला वस्तू शोधायच्या त्या काय? कमाल आहे तुझी. हो कमाल काय कमाल,
दिवसभर एवढी मोलकळी सारखी राहते त्याच काहीच नाही तुम्हाला. मोलकळी सारखं आपल्या घरात काम करायचं म्हणजे मोलकळी होय. नाही तर काय, दिवसभर कोशे भरा, शेगडी पेटवा, तांदूळ निवडा, भाजी चिरा. बस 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 बस, आलं लक्षात, वहिनी रोज हेच करते ना. हे पहा, तुमच्या वहिनी आहे देवता, त्यांची सर मला नाही यायची. मी काय आपली एक सामान्य मुलगी. ते आलं माझ्या लक्षात, पण साधं भात पिठलं करायला काय असामान्य गुण लागत नाही. हे पहा, तुम्हाला एकदा सांगितलं ना माझ्या अंगी कुठलेच गुण नाही आहेत म्हणून. तुमच्या वहिनीला माझी फजितीच करायची होती म्हणून खुशाल गेला निघून. त्या तुझ्या वैरीच का नाही. वैरी नाही तर कोण, माझ्या एकटीवरती सगळा भार टाकून गेला. मला नाही सवय असल्या हमालीची. शोभा, मूर्खासारखं काय तरी बडबड नकोस. हो मूर्ख आहे मी, उगीच ओढू नका माझ्यावर. बंद करा तमाशा, मला जेवायचं नाही. शोभा, हे काय? मला माझ्या आई वडिलांच्याकडे जायचं आहे. आता गेलेच पाहिजे का? हो, माझ्या आई वडिलांना मी मूर्ख आणि सामान्य मुलगी वाटत नाही, ते सांभाळतील मला. ठीक आहे, तू जाऊ शकतेस. आई जगन्माते, या खेपेला तरी माझ्या राधेची कूस धन्य होऊ दे, मूल जगू दे तिच. राधे, एकाग्र चित्तानं मन धरणी कर. अहो, तुमच्या धीराचा समन झालाय. भाऊजींच का पत्र? हा, काय म्हणतात? काहीतरी गोंधळ झालेला दिसतोय. पत्रात काही खुलासा नाही, फक्त तुम्ही ताबडतोब निघून या एवढंच लिहिलंय. त्याला म्हणावं तूच ये इकडं. इतके दिवसाने आलात तुम्ही तो ग. आठ पंधरा दिवस राहा का गोविंदा? नाही हो, पुन्हा योग्य हवा तरी. एवढं लिहिलंय त्यावरती काहीतरी असलंच पाहिजे. उद्या सकाळच्याच गाडीनं जाऊया आपण. जाऊया. तुमची आपली सदान कदा घाईत घाईत. अरे राम, तू ऑफिसला नाही गेलास आज? नाही गेलो. का? तुम्ही येणार? त्या म्हटलं घराला कुलूप नको. कुलूप का? आणि शोभा कुठे? ती गेली आपल्या आई वडिलांकडे. ते का? अग, भांडले असतील मांजरासारखे घरात कोणी नाही असं पाहून. म्हणजे काही विशेष नाही. आता सांगा बघू मला काय काय झालं ते. अगं साधं भात पिठलं करता येत नाही तिला, चहा करता येत नाही, कशी रिपीट होता येत नाही. अहो नाही जमत एखाद्याला प्रथम, हा काही गुन्हा झाला मोठा आणि एवढ्यासाठी इतके रागावलात. अगं घरकाम करणं म्हणजे त्याला मोलकळीसारखं वाटतं आणि म्हणे वहिनीने मुद्दाम डाव केला माझी फजिती होण्यासाठी. हो का? हा मात्र फार मोठा गुन्हा केला ते. वहिनीना वाईट म्हणायचं म्हणजे काय? फार मोठा गुन्हा केला ते. भाऊजी, एवढ्यासाठी तिला माहेरी जा म्हणालात? वहिनी, मी मुलीच जा म्हणाल नाही तिला. उलट दुपारी भांडण झालं, संध्याकाळी वेणी. अस तुम्ही आलात आणि शोभानी माहेरी जायची तयारी केली. तुम्ही विचारलं हे काय? शोभा म्हणाली मी माहेरी जाणार, मला या घरात मुळीच किंमत नाही. तुम्ही म्हणालात खुशाल जा आणि शोभा माहेरी निघून गेली. हा, तुला कसं कळलं? अहो 15 वर्षे संसार केलाय मी भाऊजी. कुठं तू आणि कुठे ती. लग्न नवरा घर या संबंधी तिच्या काय अजिबात कल्पना आहे. सुरुवातीला असतात त्या, अद्याप नवी आहे ती या घरात. म्हणून काय झालं? काही झालं नाही, आता फक्त तुम्ही जा आणि तिला घेऊन या. मी नाही जाणार, उगीच लाड नकोय. अरे वा, अगदी सराईत नवऱ्यासारखी बोलायला लागला तुम्ही भाऊजी. अहो असं करू नका, नुकतीच मिळालेली बायको हरवू नका. मी मुळीच जाणार नाही. असं, मग मी जाऊन घेऊन येते. साहेब तुम्ही बसा.
मी कपडे बदलून येतो. नाही आम्हाला वाटलं होतं रामराव येतील. अहो लहानांनी भांडणं करायची आणि मोठ्यांनी ती मिटवायची हे केव्हापासून चालत आलंय आपल्याकडे. म्हणजे का ही पोरगी नॉर्मल वाढून आली की काय? हा ग शोभा हा अगदी पतंगासारखी काटाकाटी. हा मी नाही ते भांडले तेच रागवले माझ्यावर. पण का हो सगळा तिच्यावर भार टाकून कशा गेल्यात निघून? त्या घरात नाही कडी नाही मोलकरी नाही स्वयंपाकीन. आमच्या मुलीला नाही सवय तिला नाही घरकाम जमत. त्यातच रामराव तिला फडा फडा टाकून बोलले. वहिनी हे उपयोगाचं नाही. हा हे पा तिच्यावर भार टाकला तुमची मुलगी. मी पदरात घेते माझी चूक. हा मग काय आमचं म्हणणं नाही. अहो चूक कबूल केल्यावर मग प्रश्नच मिटला का साहेब? एवढ्याला कसा प्रश्न मिटेल? तिकडून आली ती पोरगी चार दिवस सारखी रडत होती. ऐका आई बापापासून वेगळं राहायची सवय नाही तिला. नाही का राजी काय? अहो लाडकी एकुलती एक मुलगी हो ना. त्यातून आई बाप दुराल्यावर पतंगाचा मांजा गेल्यासारखं चार दिवस दुःख होणार. वहिनी अहो तुम्ही जरा सांभाळून घ्यायचं का नाही तिला? खरंच आता हे माझ्यावर रागवले तेव्हा किती रडले म्हणून सांगू तुमची दोघांची आठवण काढून. होय ग बाई सुरुवातीला काही दिवस अशीच आठवण होते बरं. त्यावेळेला कुणीतरी आपलं माणूस जवळ असावं असं वाटतं. उगीच नाही बरं का पूर्वीच्या काळी पाठ्यकून पाठवत ती. आता की नाही सगळं गेलं मी पूर्वीच. नाही काही शिल्लकच राहिलं नाही. काय करायचं आता? मी तेच म्हणणार होते. तुम्ही काय येत नाही चार दिवस पुण्याला? चांगली असते हवा या दिवसात. अहो पण आम्ही काय दोन दिवस राहू आणि येऊ माघारी. पण आमचा विसर पडेल अशी वागणूक दिली पाहिजे ना तुम्ही तिला. नाही का हो बरोबर आहे. पण माई चला ना ग तुम्ही दोघ हो ना आपा सागर लबाड्या तुझ माझ जमेन आणि तुझ्या वाचून करमेना. साचूक तू पाठवा लोकडी तू पाठवा चांगलं येथे शांता आणि पतंग उडवीत असता याच काय? मला लहानपणापासून नाद आहे. मला काय करायचं याच काय? दूध वाले का तुम्ही? येस पण सध्या आम्ही 9 वेळ आहे. म्हणजे का? म्हणजे असं आहे मी परवा दिवशी या सगळे 6 वाजता परवा दिवशी माझा चेक येणार आहे तो आल्याबरोबर तुम्हाला सगळ्यांची बाकी म्हणजे आमचे हो पैसे परवाच्या दिवशी नक्की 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 हो. हा वायदा ऐकणार नाही आता गळ्याची शपथ झालं परवाची हो नक्की संध्याकाळी या करतो तुमची व्यवस्था असं काय काळजी करू नका. भरकेट लोक त्रास देतो देणग्या द्या कुठे काही द्या हे ते करा ते करा अध्यक्ष व्हा. तो कोळशाचा युनियनचा आला होता तो म्हणे कोळशाचा अध्यक्ष व्हा. बरं मग काय मग आपलं पुण्याला जायचं ठरलं ना मग केव्हा जाऊया? परवा जाऊया. परवा? नको नको नाही नाही माझा घातवार आहे. मग उद्या जाऊया ना. उद्या म्हणजे काय शोभा उद्या चालेल का? चालेल चाफा चला. हा अग तांबे घेतलेस ना माझ्या वहिनींच्याकडे दे. हा गावगड आहे घेतलाय ते टॅक्सीचे बिल दिलेत ना अगोदर? दिलं त्याचा काटा फिरत राहतो. नाही काय सांगायचं. हा बरं पण आमचे जाऊ बघ कुठे? तो ऑफिसला गेला. असं आपण हातपाय धुवून घेता ना? हो हातपाय धुवू. अहो चला अहो हातपाय धुवून घ्या. होय आणि हे पा वहिनी जरा चहा करा आणि त्याच्यावर सुंदर काम चहा चालेल ना? चालेल की आमच्या साहेबांना जर पडसे आले बरं आलं टाका तुळशीत सापडेल की कुठेतरी आलं. चला चला भावनांचे. काहो हे शिळ वर्तमानपत्र काय वाचलं? मग डोळ्यात वाच माझ्या तू गीत भावनांचे. चित्रपटातली गाणी पाठवतात आणि साधं भात पिटलं करतायत ना तुम्ही? किती गोकालो तुम्ही.
होतात माणसाच्या हातून चुका. चुकले मी. मला की नाही तिकडे किती किती आठवण झाली म्हणून सांगू तुमची. आमची मात्र झाली नाही ना तुम्हाला. अगं काय उपयोग होऊन, तुला आप्पानी माई पाहिजे होत्या ना. सांगितलं ना की मी चुकले म्हणून. पुन्हा मला असं हिणवाल तर मी रडेन हा. रड रड अगं खुशाल रड. तुझ्या रडण्याची भीती नाही वाटत मला. उलट लहानच्या झऱ्या काठी उभं राहून पाण्याचं गाणं ऐकल्यासारखं वाटतं मला. आहा मन कसं प्रसन्न होत. चावटच आहात झालं. हा काय म्हणालीस. काय नाही. काय नाही ना. मग मला त्रास देऊ नकोस. जा बघू मला वाचू दे. हे काय माझ्या मनगटावर तुझं घर आहे. छान. म्हणजे राजाबाई टावर वर टाइम पीस ठेवल्यासारखं दिसतंय. पण किती वाजले हे कळतं ना. कळतंय ना. 10:35. मग इतका वेळ जागरण करणं बरं का. अगं मग तू झोप जा की. मला नाही झोप येत अशा लाईट मध्ये. असं मग असं कर. डोळे मिटून 100 अंक मोज म्हणजे आपोआप झोप येईल तुला. जा. असं. अगं हा लाईट मालवलास पण त्याचं काय. हा किती कॅन्डल्स आहे बघ. अय्या खरंच किती सुंदर चांदण पडले हो. अशा वेळी आपण या टीज वर खोलीत बसून काय करायचं. आपण ना ठरवूया की काय करायचं. आपण आपण बाहेर जाऊन थंड चांदण्यातून हिंडूया का. निशब्दपणे हिंडूया. पण निशब्दपणे हिंडणं तुम्हाला जमेल का. नाही म्हणजे सामान्यतः बायको हा प्राणी कुठल्याही प्रसंगी निशब्द राहू शकत नाही असं तज्ञांचं मत. चला काय तरी. झाडाखाली गद्द सावल्या झाडाखाली गद्द सावल्या मधून कबडे साहले तुझ्या नि माझ्या प्रीती समने धुंद चांदणे शब्दांचे सुख मिळे तुझ्या नि माझ्या प्रीती समये धुंद चांदणे फुले झाडाखाली गर्द सावल्या सुखाने मी मोहरते रोमांचाने तनुंडवरते मत कोकिळा नयनी गाते ऋतुराजाचे
मग लग्न ही एक प्रसरणारी चूक आहे, तुम्हाला माहिती आहे ना? युअर वाइफ इज कॅरी। डॉक्टर भाऊजींना बोला ना चहा घ्यायला, जागेच असतील ते। आणि माई आणि अप्पाने चहा घेतला का? शोभाला घेऊन पहाटेच फिरायला गेले ते पर्वतीला। असं? अरे राम, अरे चहा झाला रे। हॅलो हॅलो, काय पण लाजतात भाऊजी आताशा। का? शोभाचा आजार कळल्यापासून त्यांना अगदी अपराध्यासारखं वाटत। वा ग, म्हणजे यात काय अपराध झाला का? का रे, अजूनपर्यंत काय झोपलातच काय? नाही चाले। आता किती दिवस लाजणार हो भाऊजी? मला तर इतकी मज्जा वाटते, आमची भाऊजी एवढे एवढेशे आणि आता एकदम मुलाचे वडील होणार। वडील आणि काका अशा दोन्ही पदव्या एकदम मिळवणार तो, एका वर्षात डबल ग्रॅज्युएट। म्हणजे मी नाही समजलं,
अरे समजेल समजेल लवकरच समजेल. अग आता आत्याला बोलवलं पाहिजे. बोलवा ना. वहिनी ए वहिनी आले आले. हा पगार एवढे सगळे थोडे ठेवून घ्या ना, आता लागतील तुम्हाला. सोने रुपे अमा मृत्यू के समान. अगं लागतील त्या मागून घेन की खाऊला. हो साहेब काय ऐकलत नाही? ऐकलं ना, अजिबात आहे अगदी शोभेच्या नवऱ्याचं. अहो आता लग्न झालं तर त्यांनी पगार बायकोच्या हातात आणून द्यायचा का वहिनीकडं? नाही, वहिनी त्याला लहानपणापासून मुलासारखा वाढवला. पण म्हणून काय झालं, लग्न झाल्यावर आता हा बोंगळेपणा कामाचा नाही, मारता संसार आहे त्याचा. बरोबर, करून दिला चार पैसे पाहिजे. हो काय शोभा आली का सांगा तिला. सांगा बरी भेटलीस तू. काय बघ शोभा, एक 500 रुपये दे बघू, आज आपण इकडची तिकडीची खरेदी करू, उद्या तुला बाहेर पडता यायचं नाही. हो ना, या 500 रुपये माई कशी खसणार माझ्याकडे? म्हणजे तर काय शोभे? अग अडीचशे दे उषा, चेष्टविष्ट आपण पैशाच्या बाबतीत चेष्टविष्ट काही करत नाही. अग दे. खरंच नाही येत अप्पा. अग काय एवढा मोठा पगार धरायची बायको तू? हा तुझी नुसती पर्स झाडली तर 1500 रुपये पडले पाहिजे. खरंच ग माई, काय यांचा पगार झाला म्हणजे वहिनींच्याकडे देतात ते. हा वहिनीकडे. आणि तुला पैशाची गरज लागली म्हणे तू वहिनींच्या पुढे हात. साहेब जरा थांबा. काय थांबा? थांबा ऐका, आताच त्यानं सबन पगार वहिनींच्याकडे आणून दिलाय. काय सत्यनाची पूजा घालायची का काय? नाही हो, खरेदी करायची. खरेदी आणि 250 रुपयाची? छान. अग आपल्या लग्नात सुद्धा एवढी खरेदी केली नव्हती. मला काही मग आपणा खरेदी करायची. आपणा? ते म्हणाले सांगलीला गेल्यानंतर तुझे पैसे पाठवून देईन. बाळ बाळ वहिनींच्याकडे मागून घे. वहिनींच्याकडून? मला भीती वाटते. वहिनींची भीती वाटते? छान, म्हणजे चांदण्यात पाय पोळतात असं म्हणणं बिकीच आहे. वहिनी ए वहिनी अगं ही काय म्हणते बघ. आता का? आता का? काय बघ? काही नाही ग, जरा 250 रुपये दे बघू. नको आहे, एकाच कर्ज द्यायचंय. कर्ज ना? मग ते आधी भागवलंच पाहिजे. बरोबर, आता देते. बहिणीला सांगण्यापुरतं. सांगण्यापुरतं कशाला? बहिणी कशाला सांगायचं? तुमच्यासाठी सुताचं कापड आणलं. वा वा सुंदर, आवडलं? छान आहे. आणि ही साडी की नाही, ही माझ्यासाठी आणली बनारसी. फक्कड, छान सिलेक्शन आहे. छान सिलेक्शन. आणखीन का? आणखीन काय? हे दोन ब्लाउज पीसेस, हे दोन ब्लाउज पीसेस माझ्यासाठी आणि हे माझ्यासाठी. छान छान आहे नाही? आणि ही धोतर जोडी आपली स्वतःसाठी आणली. अगं ही माझी साडी दाखवायची राहिलीस की? अरे माझी विसरलीस ना, ही माझ्यासाठी आणली नऊवारी. बस एवढंच? म्हणजे काय 250 रुपये आणखीन काय येणार आहे? अगं तसं नाही, पण घरात आणखी सुद्धा 2 माणसं आहेत, दादा वहिनी, त्यांच्यासाठी काय नाही आणलं? काय हो आमचं हे विस्मरूच आहे. तरीच ग शोभे, मला सारखं वाटत होतं बरं का, काहीतरी राहिलंय राहिलंय, आत्ता आठवण झाली बघ. अगदी बरोबर आहे, पण हे विस्मरण चांगलं नाही बरं. हो ना शोभा, चल बघू तू आमच्या बरोबर, आणि आता वहिनीनंही चला म्हणावं म्हणजे त्यांच्या पसंतीनं सगळी खरेदी करू. नाही आता राहू द्या, मी आपला सहज म्हणाल तुम्हाला. नाही नाही, तुम्ही आठवण केली ते बरं झालं. हे बघा, मी जर आता पंक्ती प्रपंच केला तर उद्या गाढवाच्या जन्माला जाईन ना. अहो पण आता रामराव म्हणताय तर राहू दे, परत जाऊ केव्हा तरी, उद्या परवा. काय बघ, उद्या बघू. पण काय चाललंय? काही नाही, धोतर शिवते तुमचं फाटले. माझ्या अंगाला काय काटे आहेत का काय? कोण झाले? लगेच कपडे फाटतात. लगेच कसले? पार विरून गेले हे धोतर, आता नवी जोडी घ्यायला हवी. घेऊ घेऊ, जाईल अजून एखाद दुसरा महिना. कुठं बाहेर निर्वायला जायचंय? असं का बोलावं ते विरक्त झाल्यासारखं? नाही विरक्त नाही, पण आपला आपण ओळखून भागा. तिने सांजेच शिवू नाही म्हणत. पण उद्या सकाळी तुम्हाला लागेल ना. बघा फाटून गेले हे सगळं धोतर, आता नवी जोडी घ्यायलाच पाहिजे. म्हणजे याची तुला बलुती करता येते? बलुती काय एवढ्याच करायची असतात, अजून पुष्कळ अवकाश आहे. हे पा आगाऊ तयारी असेल, आम्ही तर काका हलवायला आत्तापासून पेढ्याची ऑर्डर देऊन ठेवली.
आणि आई वेळी बर्फी लागली तर वा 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 ए असं नाही हा चालायचं असं नाही करायचं पेढे हा पेढे बर्फी येत नाही हा काय पेढे ना पेढे ना पेढे तुमच्याकडे म्हशी कमी आणि रती जास्त अशी परिस्थिती आहे का म्हणजे मला कळलं नाही साहेब तुम्ही काय म्हणता ते अगदी सोप्या शब्दात विचारलं होतं तुम्हाला म्हणजे असं की तुम्ही दुधात चक्क पाणी घालता अरे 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 पांडुरंगा शपथ अशी लबाडी व्हायची नाही अ गळ्यात तुळशीची माळ आहे माझ्या लबाडी डायरेक्ट आम्हाला पाठ आहे हे असले धंदे करण्यात आमचं सगळं आयुष्य गेले आपण किती वर्ष धंदा करतो मी का थांबाव बहिणी उद्यापासून तुमचा रती बंद आपण कशासाठी बंद म्हणजे बंद आपण मी काय म्हणतो माझं पोलिसला बोलवू का बरं हा पांडुरंगाची इच्छा मग काय हा पांडुरंगाची नाही या आपाची इच्छा समजला गुगीच गप्पा नाही तर पोलिसला बोलवा माझा ऐका तर खरं काय हा फार जुना गवळी आहे अशी लबाडी करायचं नाही तू म्हणजे गवळी बुवा तुम्ही नेहमीप्रमाणे दूध आणत चला हा बरं वहिनी सर शोभा पाहिलंच नाही नाही म्हणजे गवळ्याकडून सुद्धा आमचे अपमान म्हणजे तू सावध राहा बघ आता पुढचं काय ते आमचं काय आम्ही आज आहे उद्या नाही कर काय करत काय ग त्या कपाशा कशाला काढलंच भांडे तू त्या घेऊन जा वहिनी साहेब कपाशा नाही टाकत भांड्यात आपणच मिसळतात का ते घेऊन जा शोभा ते नको टाकूस भांड्यात अशाने दर आठवड्याला नव्या कपाशा आणाव्या लागतील तू जाग आणि इकडं मोलकणी काही सांभाळून विसरत नाही मी विसरे आणलेस का कपडे बरोबर हो बाई घ्या बघ सांग चार शर्ट दोन पातळ अरे चार पातळ असतील हो त्यात दोन सिल्कची तीन पॅन्ट आणि एक उलनचा कोट आता ते घ्या हे बघ हे दोन पेटीकोट हे दोन उशीचे आभरे चार हा चार नॅपकिन्स एक जेन्ट्स रुमाल आणि हे माझे तीन लेडीज रुमाल शोभा चांगले अर्जंट तू हा अर्जंट शोभा अगं हे लहान लहान कपडे कशाला टाकतेस पण जाऊ देत ना एकदा धोब्याकडे म्हणजे स्वच्छ तरी होती अगं हरवती घरात धुईन बाबू बाजूला काढते बघ हा शोभे चल घे सफरचंद घे मला नको आणून घे तू नको हे ग काय तुझं हे नको ते नको मी पण आणायचे कशाला लसूण लफडचे की का अगं शोभे दोन जू पोसायचे लफडचे संत्र द्या तिला संत्र घे बघू मला नको माय गोड दासबोबांनी आपलं हे समर्थांनी सुद्धा दासबोबा सांगितलंय फलहार करावा किती गोड आहे घे घे अगं शोभे आम्ही आहोत म्हणून हे तुझं सगळं होतंय बरं का नाहीतर कोणी पुसरे नसतं काय काय नाही अहो राम राव हे असले घोळे सांग दिवसभर घराबाहेर तुला काय हवं नको कोणी पाहिलं असतं बरं सांग चुकू देऊ ना नको साहेब काय जरा फाळू का होच मुळी खोटं काय याच्यात उघड दिसतं ते बोलायला चोरी कसली तिचा नवरा मिळवता असून हिची काळीची सत्ता नाही या घरात समजला सगळं कारभार दुसऱ्याच्या हातात सासू नसून मेला सासूरवास साहेब जाऊन द्या की तिचं ती पाहून घेईल आपण उगीच वाईटपणा मधल्यामध्ये कशाला घ्यायचा म्हणजे काय माझ्या मुलीचं बरं वाईट मला बघायला नको म्हणजे वाईटपणा घ्यायचा दर्ग मला नको ग मराठी तुम्ही एकदा यांच्याशी बोला ना एरवी किती छान वागतात माझ्याशी नेमकी हीच गोष्ट कशी कळत नाही त्यांना बोलून बोलून संधी आली की बोलून मी काव साहेब तुला काय ऐकत आहे हा तसा मनुष्य काय नको तुम्ही बोलायला रिझने बरे बरे अगं शोभे तुझ्या बोलण्याचा मान पडेल तर आमच्या बोलण्याचा मान पडणार नाही किती झाला तर आपण परकी माणसं जे काय तुला बोलायचं असेल ते तुझं तूच बोल समजलीस पण माई मला भीती वाटते ग भीती वाटते त्याला जरा सुद्धा बोललेलं खपत नाही एकदम चिडतात ते माझ्यावर एकदा अनुभव घेतलाय मी अगं वेडे वेळ पाहून बोलावं नेमकी वेळ साधली की बोलण्याचा उपयोग होतो बरं का
तू जर अशी गप्प भिवून राहिलीस तर तुझी धडकत नाही बरं. जन्मभर तिच्या ओंडळीने तुला पाणी प्यावं लागेल बरं का. अहो पाणी काय, जन्मभर तिची लुगडी धुवावी लागते. लुगडी तिजोरीच्या किल्ल्या, कपाटाच्या किल्ल्या, सगळ्या घरादाराच्या किल्ल्या तिच्या स्वाधीन. मी म्हणते काय परस्वाधीन जिन आहे या पोरीच. बरं झालं तुमच्या लवकर लक्ष गेलं. हो शोभे बरं का, पैसा तुझ्या नवऱ्याचा आणि किल्ली वहिनीची ताब्यात. बघा आता म्हणजे कसं हिच्या डोक्यात येत नाही म्हणते. देवीचा वार आहे. ह्या किल्ल्या खर्चा कपाटाच्या आणि तिजोरीच्या लग्न झाल्यानंतर ही जोखीम सांभाळावी लागते. इतके दिवस मी सांभाळले, आता तू सांभाळ. याच्यात त्या कपाटाची किल्ली आहे, इथं पाहून घे सारा. एकत्रच राहता. हो एकत्र. मी तुम्हाला अशासाठी बोलवत, गेली 2-3 वर्ष संस्था नीट चालत नाही हे पाहताच आहात तुम्ही. तुम्ही संस्थेचे जुने शिक्षक, संस्थेसाठी फार कष्ट घेतले. तुम्हाला कमी करताना मनाला फार कष्ट होतो. काही उपाय नाही. पुढल्या 1 तारखेपासून होय ना गाठा आहे. अंगात काही गरम घातलं नाहीस तू शोभा. शोभा तू जरा इथेच थांब. बातमी चांगली नाही रे राम. म्हणजे नोकरी संपली आज माझी, शाळेनं कमी केलं मला. नोकरी संपली मग त्यात एवढं खचून जाण्यासारखं काय आहे दादा? असं कसं म्हणतोस? आता या वयात मला दुसरी नोकरी कोण देणार? प्रपंच आहे दादा. तुमच्या पुण्याने माझे खांदे पुष्कळ बळकट झालेत. थोरल्या भावाच्या प्रपंचाचं ओझं ते झेपतील. उत्तम संधी आली आहे ही मला. लहानपणापासून तुम्ही मला सांभाळला, त्याची परतफेड करण्याची संधी आपण तुम्ही मला कधीच दिली नसती. तुम्ही मला वडिलांच्या जागी आहात दादा. राम, मिळवत्या मुलाच्या बापानं प्रपंचाची चिंता कधीच करायची नसते दादा. राम राम आता बोलण्यासारखं काही उरलं नाही. मग
मीच भुटका ठरलो. काळ बदललाय, भाऊ भावाला ओळखत नाही म्हणतात, खोटी गोष्ट आहे राम. दादा तुम्ही आता स्वस्त घरी राहा, आपल्याला नोकरी करण्याची जरुरी नाही. बहुतेक माझी बजली गुदादीत होईल, काढल्या मग घर तरी मोठं माणूस पाहिजेच ना दादा. इतक्या दूर बदली होईल म्हणतोस? बहुतेक होईल. ती रद्द करण्याची मी खटपट करतोय, पण काही उपयोग नाही, गेलंच पाहिजे मला. जावे बापू, शोभा बाहेर वाट पाहतीये. जा फिरून ये, बरं वाटतं संध्याकाळी मोकळ्या हवेत फिरल्यावर. अंधार पडायच्या आत परत या रे. हो साहेब इकडे या, हो लवकर या. हो काय? आज मास्तरांचा मांजा कापला. म्हणजे काय? अहो मास्तरांचा शाळेनं मांजा साफ कापला. हे तुमचं पतंगी बोलणं पुरे झालं. काय असेल ते सरळ सांगा पाहू. हळू बोला. का हळू? का आजपासून मास्तरीची नोकरी साफ गेली. गेली का? हो. म्हणजे शोभीच्या नवऱ्याला सगळ्यांना पोसायचं आलं. ओघानच. कस ओघान येते ते बघते ना मी. पण तुम्ही काय करणार? अहो राम लक्ष्मण वनवासाला पाठवीन मनात आणीन तर. म्हणजे? म्हणजे हा थांबा, या किल्ल्या कपाटाच्या आणि तिजोरीच्या आलं लक्षात? हो. हा पाठवाल पाठवाला. अहो राम लक्ष्मणाला काय सगळ्या जगाला तुम्ही पाठवा. खात्री झाली तुमच्या बद्दल आता. ओ रे अरे हो झाली मी वाट किती पाहू रे. सजना थांबू का सांग घरी जाऊ रे. सांज झाली मी वाट किती पाहू रे. सांज झाली मी वाट किती पाहू रे. सजना थांबू का सांग घरी जाऊ रे. सांज झाली मी वाट किती पाहू रे. सांज झाली मी वाट किती पाहू रे. तुझ्या इश्काचा मार, तुझ्या इश्काचा मार मी ग झालो बेजार. सारा खोटा बाजार. तुझ्या इश्काचा मार मी ग झालो बेजार. सारा खोटा बाजार. एक जिव्हारी नजरेचा घावरे. सांज झाली मी गाठतो गावरे. सांज झाली मी गाठतो गावरे. सजना थांबू का सांग घरी जाऊ रे. सांज झाली मी वाट किती पाहू रे. सांज झाली मी वाट किती पाहू रे. आई वडिलांना टाकून आले. लोक लाजेला पारखी झाले. वाट चालता पाऊल अडले. वाट चालता पाऊल अडले.
साठी बावरे सजना थांबू का सांग घरी जाऊ रे सांज झाली मी वाट किती पाहू रे सांज झाली मी वाट किती पाहू रे साऱ्या गावाचा उतारा तू ग साऱ्या गावाचा उतारा बोल बोलता उतरल नखरा बोल बोलता उतरल नखरा गाव पाटील हाय माझा भावरे सांज झाली मी गाठतो गावरे सांज झाली मी गाठतो गावरे काल जावे बोल जायचे गावी तेव्हा त्या कार्टाच्या हाती सुधरीचा तोडा सुद्धा लागता उपयोग नाही हो हो ते कार्ट जन्मारा येईपर्यंत एकत्र कसे राहतात तेच बघते मी काय भिंतीला कान असत हळू मग काय मग गावी जायचे ना मग त्यांची सामानाची बांधाबांधी वगैरे काय झाली की नाही झाली ना झाली ना मग चालू शोभा आठवड्याच्या आठवड्याला मला पत्र पाठवून कळवत जा सगळं तुम्ही पाठवली पाहिजेत उत्तर अगं मी पाठवून गेलं पण ती अट घालू नकोस नाही आम्ही दोन चार दिवसात जाव म्हणतो का हा मुलीच्या घरची तूप रोटी पुष्कळच आम्ही खाल्ली नाही मी म्हणतो नातवाचं तोंड पाहूनच जा की साहेब काय हे काय म्हणतात जावे बापू हा नाही आता उद्योगधंदे तिकडचे सोडून इथे किती दिवस राहायचं आपण हो ते खरं पण शोभाला अशा स्थितीत सोडून जायचं तरी कसं नाही का ही शंका आमच्या डोक्यात नाही आली बरोबर आहे आम्ही उगीच नाही तुम्हाला साहेब म्हणत नाही तो मग आम्ही सावकाश विचार करू बरोबर बरं माझं ते पेडिंग बॅग वगैरे कुठे ते मास्टरने नोट ठेवायला सांगितलं गाडी असं बरं आलो आलो अरे झालं का नाही झालं गाडीची वेळ झाली दादा भाऊजी हे काय बहिणी 20 वर्षापूर्वीचा प्रवास झाला नाही बहिणी आता तहान लाडू भूक लाडू परवडण्याला हे सगळं मिळतं प्रवासात असं ते बरोबर हो माया आहे घ्या जावे येतो हो बहिणी तब्येत सांभाळा भाऊजी बस कोण आत्या आहे का गावाला कोण निघालं मी माझी बदली झाली होय का अष्टपुत्रा सौभाग्य होती भाऊ अरे 4 दिवसांनी गेला असतं नाही का चालणार परवा जा त्यास जाऊ दे त्याला ठरल्या तारखेला हजर राहावं लागतं असणार कसल्या बाबा तुमच्या नोकऱ्या अरे नातीगोती तुटायच्या अशानं हो सध्याचे कठीण दिवस आहेत हे सगळं सांभाळावं लागतं येतो हा त्या औषवंत हो बाबा मुलगा हो येतो होईल पत्र पाठवा ना भाऊजी बर जातो ना शोभा हा परदेशात जात आहे तिकडं हा खाण्या पिण्याला सांभाळा नाही त्याची नको काय पत्र झाला इकडे उपास सुरू होती हो ना नाही म्हणजे गोविंदा आत्या बस प्रकृती पार उतरली तुझ्या बाबा गोविंदा नाही का फार दिवसांनी पाहतेस म्हणून वाटतंय तसं नाही रे लहानपणापासूनच संसाराची जबाबदारी पडली तुझ्या अंगावर पुष्कळ सोसलस तू तू सोसलस तसं रामचं चांगलं झालं बघ छान झालं घर नोकरी बायको बरी आहे का पोरगी रामची बायको छान आहे ते दिसतं चेहऱ्यावरून पण आतून कशी आहे तुझ्या बायको सारखी आहे का थोडी आल्लड आहे अजून त्यात नवीनच आले घरात सगळंच फरक दिवस जातात तशी माया निर्माण होते ते बरोबर आहे नाहीतर आजवर राम लक्ष्मणासारखे वागला तुम्ही भाऊ भाऊ त्यात अंतर पडायचं बाबा रे आम्ही बायका फार लहान मनाच्या असतो भावा भावात नाही अंतर येत पाण्यात काठी मारली तरी पाणी काही दुभंगत नाही पण आम्ही बायकाच बाण घालतो ना मध्ये म्हणून पुरुष भक्कम पाहिजे पड बाबा आता झालं का नाही
इतके दिवस नोकरी केली त्या मेल्यांची आणि असा एकाएकी कसा काम टाकलं गोविंदाला? कोण गो होता तो साहेब? त्याला काही लेकराबाळ होती की नाही? शाळा नीट चालत नव्हती म्हणे. न चालायला काय झालं? सगळेच मेले गरिबांचे का? त्याला कोणी चुलता पुतण्या लावून द्यायचं असेल त्याला त्या जागेवर. वहिनी आहो वहिनी, साडेपाच झाले. शोभा केव्हाची चहा टाकून ओरडते. हो की हो, बोलण्याचे नाद स्टोव पेटवायचंच राहून गेलं. आता देते हे कर, लवकर करा आणि बदामाचा शिराई करा साजूक तूप घालून आणि तिकडच पाठवून द्या बरं का. शोभाला चार पावलं नीट चालवत सुद्धा नाहीये. बरोबर. असं आहे केव्हा गाणी मंडळी ही राधे? झाले चार पाच महिने. फार चांगली माणसं आहेत. ते दिसतच आहे, पण यांना आपल्या घरी काही उद्योग धंदा नाही वाटत. नसायला काय झालं, पण एकुलती एक मुलगी आहे, तिला त्यांना सोडून राहत नाही आणि त्यांनाही मुलीशिवाय करमत नाही. अस वहिनी, अहो वहिनी, आले आले. किती उशीर हा? आम्हाला चहा मिळणार आहे की नाही? आता देते हे करू. तुमची सगळीच कामं रेरे चालतात. काय तुमच्या गावाला भयंकर होणार? आमच्या कृष्णाकडे असं काही नाही. बरं मात्र झोप ओझलं जमलं नाही ना, बाकी आपण काय घरात पोहोचलो आता. हा अच्छा बाई, लवकर या, त्या पिशव्या घ्या बघू सगळ्या. हो एका गाढवाचं ओझं झालंय. हा आणि हे पा, त्याच्या ताजी लिंब आणली, साखर गाला विसरू नका. बरं बरं. हा लवकर. हा बंब तापला का होईनी? एकदा आंघोळीला उशीर झाला की सगळा उशीर होतो आणि इथं तर कधी लवकर पाणी तापत नाही. आता तापेल हा पाच मिनिट. हो आणि दांडीवर माझे कपडे आहेत तेवढे काढून ठेवा, काळे होतील धुरानं आणि पाणी तापल्यावर हाक मारा बरं का मला. काय हो साहेब, जरा इकडे या. काय काय होय तुम्हाला, काय आडलंय आता तुमचं? आडलंय काय म्हणून काय विचारता? अहो इंजिन बंद पडण्याची वेळ आली. म्हणजे काय? सकाळपासून आम्हाला सिगरेट ओढायला नाही. हा आता त्या संपल्या, त्या दुकानात जाऊन आणायचे कोणी? मी गडी नाही, इथं मोठी गैरसोय आहे. एवढंच ना, मास्तर आणतील की? आणतील. हो ना, आणायला काय झालं, रिका मेस्तर येते आणि घरची कामं करायला लाज कसली? कसली लाज आहे मास्तर? अहो मास्तर जरा इकडे या. काय म्हणताय मी? मास्तर यांचा अगदी खोळंबा झालाय हो, यांना एक सिगरेटचं पाकिट आणून देता का प्लीज? हा आणि द्या त्याला पैसे दे. लवकर या. कोणती सिगारेट आणू मास्टर? तुमची चाळीशी उलटली आणि तुम्हाला सिगारेटचे ब्रँड माहित नाही? काय थांबा मी दाखवतो तुम्हाला. ते बघा काय कॅप्सून काय दिले काय उगी सगळी मास्टर की केली झालं. थांब गोविंदा, हे कोण देते पैसे आणि पाकिट त्यांच्या अंगावर? काही वाटत नाही का तुम्हाला? मास्टर काही गडी नाही तुमचे? आल्यापासून पाहते मी घरगण्यासारखे राबून घेता तुम्ही त्या दोघांना. पाहुणे पाहुणे म्हणून गप्प तरी किती दिवस बसायचं? जनाची नाही तरी मनाची काही लाज असावी माणसाला. काय हो तुम्ही कोण आमची लाज काढणाऱ्या? मका कसलं बसावं अंगावर येत आहे? तीच लायकी आहे मी जाणू तुमची. म्हणजे तुम्ही कोण? मी यांच्या जन्मलेच्या बापाची बहीण आहे, बहीण कळलं? तुमच्यासारखी उपरी नाही कुणी, त्यांच्याच अन्नावर जगून त्यांचाच अपमान करता? जळलं तुमचं लक्षात मेल्या ना? तू आज जा. काय राहू रे गोविंदा, ही माणसं चांगली नाही. यांना मोकळं सोडलं तर घरात आला विस्तव घेतील तुमच्या. हो तुम्हाला कोणाला तोंड नाही म्हणून मी बोलते. मला कोणाची भीती नाही, आजपर्यंत कुणाची बाळगली नाही आणि या पुढे कोणाची बाळगणार नाही. मी तुमच्या पाया पडते, माझ्या गळ्याची शपथ खाते. फारच थेट चालवलेत मगापासून. आणि मी पण मगापासून बघते फार बडबड चालली तुमची. अहो साहेब जाऊ दे. काय जाऊ दे? अहो आपल्या मुलीकरता आपण शेण सुद्धा खाल्लं पाहिजे. काय करता माया पेटतीये ना ही? हो हो शेण खाण्याची सवय मिळली ना तुम्हाला. बाई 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 पडून राहा. अगं मगापासून मला सांगायचं नाही का? अरे गोविंदा काय त्या झाली रे बाबा हिची वेळ, लवकर लवकर त्या समोरच्या सुईन बायला बोला. हा
बाई मी आता याच्यातून जगत नाही, माझ्या बाळाला तुम्ही सांभाळा. राधे घबरा पाहू, काहीतरी असं अपत्र बोलू नये. तुम्ही त्याला आईची माय लावा, तुम्हीच त्याला वाढवा. राधे नाहीतर दुःश्वास होईल हो माझ्या बाळाचं या घरात. दारिद्र्यात वाढेल ते. मी आता भिकारी झालोय. राधे घबरा पाहू, जीवाला असा त्रास करून घेऊ नये. देवाचं नाव घे. अहो सुनीबाई आता तर किती तुमचं शोभा केव्हाची मुलाला पाहायला बघते. हो झालं. अय्या झालं बघत याच. हो झालं ना त्याच. झालं होय बाबा आपल्या आईकडे. अहो आत्या बाई त्या बाईनी शोभाबाईच समजून राधाबाईच मूल घेऊन गेल्या. काय म्हणता? अहो हो ना, हे शोभा द्यायचं आणि ते राधाबाईच. अस आय्या आत्या बाई मी आता याच्यातून जगत नाही, माझ्या बाळाला तुम्ही सांभाळा. राधे घबरा पाहू, काहीतरी असं अपत्र बोलू नये. तुम्ही त्याला आईची माय लावा, तुम्हीच त्याला वाढवा. राधे नाहीतर दुःश्वास होईल हो माझ्या बाळाचं या घरात. आई जगदंबे तुझ्यात कृपेने हे सारं करते. सुनबाई बोलू नका काही कुणापाशी. राधेचं मूल शोभापाशी नीट वाढेल. एरवी दुधाविना मरेल ते. बोलू नका कुणापाशी, तिचं मूल जगत नाही. निदान दुसऱ्या आईपाशी तरी जगू दे. आहो पण राधेचं लक्षण काही ठीक दिसत नाही, अजून शुद्धीवर येत नाही ती. निदान तिच्यासाठी तरी बोलू नका काही कुणापाशी. द्या मला एवढं वचन द्या. ठीक आहे हे घ्या वचन, मी नाही बोलणार कोणाजवळ. झालं का याच? हो आत्या बाई बाळ कुठे आहे माझ? हे बघ मुलगा आहे. देवान गारहाण ऐकलं तुझ. शोभाला काय झालं? मुलगाच झाला. मला एकदा त्याला पाहायचंय. आताच काय घाई आहे, येईल मागून बघता. माय वहिनी नाही मुलगाच झाला ना? हो झाला. मग त्याला आण ना, मला बघावसं वाटत ग. अग काय बघायचं त्याला, उंदरासारखं तर आहे नोटीस घेत. नाहीतर काय मास्तरच्या पोटी काय मदन जन्माला येणार आहे? खाण तशी माती. राधा दहा दिवसाच्या आत बाळंतीच्या खोलीच खायचं असत. आत्या बहिणी पाहिलं की रागवतील. हे बघ आज आत्याना मार दिला तरी खाईन मी. होय की नाही हो लिटिल मिस्टर गोविंदराव? आले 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 कुठे बघतले याचा पापा घेऊ का? अहो नको नको, एवढी खाई काय झाली, जरा मोठा तरी होऊ द्या त्याला. अहो लवकर व्हाव तुम्ही मोठे. लहानपणी राम अगदी असाच दिसायचा बघ. बाहेर पाणी घेतलं तर आम्ही इथपर्यंत आलो. आता साहेब या गोष्टी तुम्ही आम्हाला सांगायच्या आता म्हणजे काय? काय शोभा
काय म्हणते तब्येत बरी ए रवाला आई आले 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 इकडे बघ इकडे बघ इकडे बघ अरे तुझ्या डोळ्याचा फोकस कुठे आहे हा इकडे बघ इकडे बघ इकडे बघ ए हा कोणासारखा दिसतो ग ओळख ना मला तर वहिनींच्या चेहऱ्याचा भास चला काहीतरी वहिनींच्या सारखा कसा दिसेल अगं मला आपलं वाटलं तसं तुम्हाला वाटेल हे बघा मला की नाही या घरात आता राहायचं नाहीये का माझं मुळीच पटत नाही म्हणजे कोणाशी पटत नाही का तुझं कोणाशी काय परत तुमच्या आत्याबाई आप्पा महिने वाटतील तसं बोलला लाज सुद्धा काढायची शिल्लक ठेवली नाही त्याने आणि म्हणे तुम्ही आईत खाऊ लोक आमच्या घरादारा विस्तव ठेवाल ते होते म्हणून तर सगळं झालं शोभे काय ग तुझं हे अग परगावून दमून आलेत ते त्यांना काही चहा पाणी घेऊ देशील की नाही बर जाऊ तुम्ही थोडा वेळ विश्रांती घ्या आपण मग शांतपणे बोलू पुष्कळ वेळ आहे आपल्याला बर शोभा आता बारशीची सगळी आपल्याला तयार करायची यादी मध्ये कपडे वगैरे करा अरे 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 काय रे कपरू राम केव्हा आलास आलो दुपारी अस हा काय म्हणते तुझं नवीन गाव ठीक आहे आपली मराठी मंडळी भेटतात का पण आहे महाराष्ट्र मंडळ तिथे पण परदेशात आपलीच गल्ली कशाला धरायची मी जास्त वावरतो गुजराती लोकातच जेवण बिवण ठीक मिळत ना हो बरं झालं दोन्ही बाळांपण सुखरूप झाले अस आत्या होते म्हणून निभावलं सगळं पण आत्याला म्हणावं दुसऱ्यांशी बोलताना जरा खालच्या आणि मऊ आवाजात बोलावं सगळ्यांशीच आपल्या शेतावरल्या गड्यासारखं वागायचं नसतं या सुनबाई मला वाटलं तुम्हाला जमतंय की नाही यायला असं कसं त्यात तर आले मी दवाखान्यातून असं वेळ तर झाला नाही ना मला नाही नाही शोभाच्या मुलाचं नाव ठेवायचं चाललंय त्याचं झालं कि मग याचं ठेवायचं हो नाव काय ठेवायचं ठरवलेलं बडाचं नाव ना माझ्या मनातून की नाही बाळकृष्ण ठेवायचंय हो नगर आधे चांगलाय ना बाळकृष्ण छान हो ते सुकुमार बिकुमार नाही बाई मला आवडत बाळकृष्ण चांगलाय ना आवडलं ना तुला गोपाळ माझा आलं घनश्याम माझा गणनीळ माझा माधव माझा आलं बाळकृष्ण काय वहिनी नाव काय ठेवलं बाळाच बाळकृष्ण वा छान आहे आत या ना पुतण्यात मला हात मारतो नको आता आत नाही गाडीची वेळ झाली येतो मी बरी नाही आणि उगाच कशाला धडपड करायची बाई पड बघू पड आता महिना झाला की किती दिवस पडून राहायचं घरातल्या घरात हिंडाय फिरायला काहीच हरकत नाही तुला बरं नाही ना पण मी पाहते मी भागते बाळा तुला शोभे त्या राधेला एक बार दाखवली पाहिजे डॉक्टरला पार उतरली तिची प्रकृती बारीक ताप काही अंगात निघत नाही अहो आत्या बाई घरगुतीच औषध द्या ना त्यांना त्यांना होतील त्या बऱ्या नाहीतरी बाळणपण हा बायकांचा पुनर्जन्मच म्हटलाय त्यात अशी बारीक सारीक दुखणी व्हायचीच
असं उठल्या सुटल्या डॉक्टर कडे जायला लागलं तर खर्चाला सुमार राहायचा नाही, समजलात? अहो पण बाळांत रोगावर गेलं तर आवरणं कठीण होईल म्हणून एखाद्या चांगल्याशा डॉक्टरला दाखवा म्हणते मी. अगं शोभा, त्यांचा आग्रह असेल ते दाखवून देत की डॉक्टरना. आता बाई खरं म्हणाल तर तसा आजार काही गंभीर नाहीये, आता तुमची माया आहे म्हणून दाखवा आपलं. अहो पण आप्पा म्युनिसिपालिटीच्या दवाखान्यातलं औषध चालू आहे ना. हो मास्टर रोज जाऊन आणतात ना. मग ते पुरे आहे ते कळतंय मला, तिचा खाण्यापिण्याचा शेर असेल तर होईल बरे. राम असता तर नसता हो असं बोलला. आले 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 आले. छाना झालाय कुमाला आता नाही का. आता कपडे मळायचे नाहीत हा बाबा आज की नाही, तुझा वाढदिवस. पाहिजे आता संपलं हा. आज कपडे मळवायचे नाहीत हा, आज बाबाचा वाढदिवस आहे. तुझ्या मुलाला असं वागवलं तर आवडेल का तुला? काव का तुझा भाव करतेस? त्याच गुणाचं पोट आहे, जन्माला आलं ते बापाला भिकारी करून. काव का अशराफ बाळाला दोष देतेस? अगं तोन हा एकाच वेळी जन्माला आले, पुतण्या जन्माला आला तो चुलत्याला भिकारी करायला, असं म्हटलं तर आवडेल का तुला? माझ्या कुमारला बघितल्यानंतर कोण म्हणेल असं? आणि माझा कुमार दुसरा मुलगा जेवत असताना असा हावरट असा का बघत उभारत नाही, समजलं? हो हो समजलं, सारं काही समजलं. पण तुलाच अजून समजायचं आहे, तू अजून अंधारात आहे शोभे. चल बाळकृष्ण कुमार एका तुला एका मला. काय रे पुष्ट चालतो त्याला गाढवा, ते तू खातोस ना? जळलं मेलं पोर ते सदा कदा आजारी पडत आणि उष्ट चालतो ह्याला. चल काय झालं हो आत्या बाई, काय झालं रे बाळ? काकूनी मारलं होय. अगं एकमेकांचं उष्ट खाल्लं तर त्यात काय बिघडलं? भाऊ भाऊच आहेत ते. आईचे हात मुलाला भरवायला, मायेने गोंजारायला असतात की फडाफडा मारायला. अहो मांजरीचे दात कुठे तिच्या पिल्लाला लागतात. अगं पण केवढा झपाटा घातला शोभाने याच्या पाठी. चालायचं सत्यावी मुलात मुलं खेळायची. कुमार आई आई तुझ नाही का आई माझी आई आई माझी आई अस का रे? कुमार सुद्धा माझाच आहे की? कुमार ये राजा. कुमार परत आलास का तू खेळायला? काय आजारपणात माणसाला काहीतरी खावस वाटत का हो? होते वासना आणि जे मिळत नाही तेच पाहिजे पाहिजे असं वाटत. काय खावस वाटत तुला? मला मला दोन पेढे खावशी वाटतात. मग त्यात काय? आज मी दूध आठवते आणि सुरेख छान पेढे करून देते हो तुला. ते नाही वाटत्या बाई. मग मला मला राम भाऊजींच्या बाळाची दोन पापे घ्यावशी वाटतात. मग घे की
शोभा घेऊ द्यायची नाही न घेऊ द्याला काय झालं बरं तुम्हाला जा काय करतो रे हो का चल तुझे काकू तुला बोलावते कुमार लाजा ते बघितलंस का कोण आहे ते कुमार काकू कुमार कुमार राजा तू माझ्याकडे काय येत नाहीस रे आईकिनी रागवते आजी रागवते आजोबा रागवतात मम्मी तुझ्याकडे कसा येणार पण मी तुला आवडते ना रे हो तू आवडते किशा पण आवडतो मग मला एक पापा देणार का रे हो घे की कुमार अरे कुमार कुठे गेला बिहा कुमार अच्छा बाई कुमार आहे का तिकडे हो राधेजवळ आहे वा बघू बाजूला मला माझ्या कुमाराच्या रोगी माझ्या मुळीच ठेवायचं नाही संसर्ग होईल त्याला काय कशी बुद्धी तुझी अमृताचा विष कसं तुझ्यात पसाम उलट तिच्या मुखाला अमर होईल ते मूल मला नकोय ते अमरपण मला माझ्या कुमारला घ्यायचंय सारखं बघते बाई नाही नाही होणार बाजूला मी ती काय वाजूटी नाही तुझं मूल जन्मावर सांभाळायला राहू दे का तिच्या जवळ नाही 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 मी म्हणते आते बाई नाही नाही होणार जाऊ बाई आप्पा आणि माईची स्थिती तर विचारायलाच नको हो ना हो प्रत्येक बाबतीत वहिनीला विचारायचं गड्यासारखी आमच्या घरात या योग्यता झाली जावय बापू तुम्ही आग्रह केलात म्हणून आम्ही इथं आलो तर आमचं काय अडलं होतं नाही तर आमच्या घरी काय अन्न मिळत नाही का आम्हाला हा अहो प्रत्येक बाबतीत वहिनीची परवानगी आहे काय पहा भाऊ तुम्ही या सगळ्या गोष्टीचा नीट विचार करा पुढे मग आमच्या जगाचा वाईट पण नको आम्ही आता स्टेशनवर तुम्हाला सगळं काही सांगितलं जाईल नाही तुम्ही म्हणा हे उगीच कला किती लावतात बसल्या बसल्या तसं नाही हे बा आता तुमचा वाढता संसार आहे तेव्हा इकडे तिकडे जरा हे नीट लक्ष दिलं पाहिजे पैसा जपून ठेवला पाहिजे नाही तर भलतं उडवून टाकाल लोकांना काय बरं चला कालपासून ती उपाशी सोबत तुझी सारखी वाट बघते चला चला लोक अरे अरे शंभो काय रे शोभा हे शोभा मला तर घेऊन चला तुमच्या बरोबर मला निघायचं आता इथे मला कळलंय सगळं आपण स्टेशनवर येताना सांगितलं मला मी आपल्या सहज सगळ्या गोष्टी सांगितल्या होत्या काय झालं एपा आता नवरा बाहेर गाऊन आलेला जरा आनंदी चेहऱ्यानं बसायचं कसं रुसून बसायचं काय शोभा शोभे काय तुझं फुंकुटून बसणार परगावून माणूस आला तर त्याची चहा पाण्याची व्यवस्था करायची का प्रत्येक तेच उघडीत बसायचं आता घरात काय चाललंय ते आपण रोज बघतो वहिनी आजारी असताना त्याने कुमारला आपल्या खोलीत न्यायला नको आता घरातल्या घरात माया म्हणून घेतलं जरा थोडा वेळ त्याला काय बिघडलं म्हणजे वहिनीने आजारीपणात हो वहिनीने आजारीपणात याला खोलीत नेला आणि पापा सुद्धा घेतला त्याचा अरे माया आहे हो जाऊन दे काय त्याच्यात नाही जावे बुवा दादा हा मनस्ताप आता मला सहन होत नाही गेली दोन तीन वर्ष पाहतोय आपलं एकत्र कुटुंब सगळे किडले आहे तू हा किडका डोला आता मला सांभाळायचा नाही ही पत्र वाचा शोभाची सुखी संसाराची मृत्यूपत्र आहे ती आज पण मी सगळं सहन करीतात पण आता माझ्या ताकदी बाहेरच आहे मी परदेशात मरमर मरायचं तुम्हाला पैसे पाठवायचे आणि तुम्ही एकमेकाचे दावेदारासारखं वागायचं यात मला सुख नाही तुम्हाला नाही माझ्या बायका पोरांना बहिणीला नाही आत्याला नाही कोणा कोणाला सुख नाही सगळे चळतायत मनात यापुढे आपण वेगळं झालेलं बरं दादा लागतील ते पैसे मी तुम्हाला उचलून देत जाईल पण ह्यापुढे एकत्र कुटुंबाचा तमाशापा झाला राम संतापात बोललास तू सगळं तसं तुला म्हणायचं नव्हतं गीतेचा अध्याय शिकवलाय मी तुला लहानपणी
पाठ असेल अजून तो सुख दुःखे समे कृत्वा लाभा लाभो जया जय तुळशीजवळ जाऊन आठव आणि पुन्हा येऊन आत्ता बोललास ते बोल. ही सगळी सेंटिमेंट्स कळतात मला दादा, पण त्याचा काही उपयोग नाही. राधा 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 ऐकलत का? पुष्कळ झालं, आता काही राहायचं? काही राहिलं नाही तर काही राहिलं नाही. चला कशात गुंतायच? आपलं कोणी नाही तर आपण जाऊया. नाही राहायचं तर नाही राहायचं. कुठं बाळकृष्ण? बाळकृष्ण बाळकृष्ण बाळ कृष्ण उठ उठ, आपल्याला जायचं, या घरात राहायचं मी आता. उठ राधा. कुठे जाणार तो? वाटेल तिकडे वाटेल तिकडे. तुला जाण्यासारखं काही नाही, आज मी तुला सगळं काही सांगते. काही नको सांगायला मला, सांगा तर का त्या घरात काही राहिले? सर्दी झाली असेल, साठण बिठण दे. नाही रे बाबा, साडे सात आहे तुझ्या माग, काटाचा नाटा होण्याचे दिवस आहेत तुझे. अरे चल रे दवाखाना. आत्या, गरीबाला कशाला हवी डॉक्टरची हौस? दवाखाना नको आपल्या, घरगुतीच काहीतरी औषध दे. हो कळलं मला. हे पा, मुलाला घटसर्प झालाय, केस जरा सिरियस आहे, आपण प्रयत्न करू. शेवटच्या वेळी तरी त्याच्या आई बापाला पाहू दे आपल्या मुली. काही नको, तो आता बाप राहिला नाही, ती आता आई राहिली. काय बोलू नका, काय देवाच्या दर्शनात असेल देव. नाही नाही, हे पाप माझ्या माथी नको, हा शाप मला नको. शेवटच्या वेळी तरी त्याची आणि त्याच्या आई बापाची दृष्ट आता बाई आले. मी Thank you.
देवा, माझ्या बाळाला वाचव, माझ्या अंतकरणाने ठाव जोडला, तूच त्याला सांभाळ देवा, माझं सारं आयुष्य माझ्या बाळाला घाल आणि त्याला वाचव. एका आईच्या बाबतीने आज तुझ्या पुढे निर्माण मांडला तुझं देव, पण आता तू देवानं तुझी हाक ऐकली, आपल्या बाळानं डोळे उघडले, जरासा हसला सुद्धा. चल चल, तुला पाहण्यासाठी नजर भिरभिरते त्याची. चल उठ राधा, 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 राधा. वासांसि जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरोपराणि तथानि विहाय जीर्णानि न्यन्यानि संयाति नवानि देहि. सुख सांगूनी किती किती है, सुख सांगूनी किती किती, मम संसारी मी भाग्यवती है. सुख सांगूनी किती किती है, सुख सांगूनी किती किती. बोलता
शोभा शोभा उठ शांत कुमार कुमार बालकृष्ण गोविंदा पाण्यात काठी मारली तरी पाणी काही दुभंगत नाही हे आठड्याचे पीळ आहेत बाबा आठड्याचे बर मंडळी नमस्ते नमस्कार